दिला देखील होता आपल्याला बरेच पाहायला नक्कीच मिळतं असेल आपल्या केलेली आहे सूचना आहे होण्याची गोष्ट आपली केलेली आहे आपण पाहायला मिळाले गोलंदाज विशाल पाहायला मिळालं विशाल पाहायला मिळते एकेरी विश्वास पाहायला मिळाला विश्वास परीक्षा पाहायला मिळेल
दुसऱ्या षटकातील अजूनही 2 खेळाडूंचे मैदानात आपले बाकी असलेला मोठी धावसंख्या 13 धावसंख्या देखील जाते पुन्हा एकदा गोलंदाजी मार किंवा विशाल तयार दुसऱ्या षटकात पाचव्या षटकात आपल्याला पाहायला मिळाला इथे मोठा फटका आहे सात धावा गतीचं गोरखच्या माध्यमातून खर्च केले देखील जात आहेत क्षेत्ररक्षणामध्ये आता बदल केला जातोय सीमारेषेवरती क्षेत्ररक्षक षटकार चौकार रोखण्यासाठी तैनात केले देखील जाते गोरख पंचांच्या डाव्या हातावर आता ओव्हर द विकेट ते आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताय ते मात्र अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना गोरख पाहायला मिळाला त्यांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय क्रिकेटच्या पटलावर येऊन नेम क्रमांक इकडे 23 वापरला जातो पंच गोलंदाजीला दंडित करताना पाहायला मिळालं पुन्हा एकदा गोलंदाज तयार पहिला चेंडू असेल तिसऱ्या षटकात आखू टप्प्यावरती इथे गोलंदाजी केली जाते चांगला टप्पा इथे मेंटेन केला देखील जातो निर्धाव चेंडूची आपल्याला आज सांगता करता पाहायला मिळाले पुन्हा एकदा गोलंदाज तयार पुढे चेंडू असेल शॉकिंग एंडवरती प्रणित पाहायला मिळतो लेक्शनच्या दिशेने चेंडूला कटावला नक्कीच जातो क्षेत्ररक्षण थोडीशी आपल्याला आज चूक भरताना पाहायला मिळेल परंतु इथे एकच धाव इथे वसूल केली देखील जाते चांगलं रनिंग क्रीडांगणाच्या मध्ये पाहायला नक्कीच मिळतंय परेशला आता स्ट्राईकवरती आणला देखील जातोय संघाची धावसंख्या आपल्याला 25 वरती जाऊन पोहोचायला पाहायला मिळाली तिसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आपल्याला बाकी असेल चांगली सुरुवात आपल्याला PCC कुचुंबी संघाची पाहायला मिळाली पुन्हा एकदा गोलंदाज तयार हलक्या हाताने ऑफसाईडच्या दिशेने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतो इथे आता अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय शॉर्ट चेंडू इथे फेकला देखील जातोय निर्धाव चेंडूची इथे संकटा घडताना पाहायला मिळाले नक्कीच परेश कडून कुठेतरी प्रणितला कानमंत्र दिला देखील जाते त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा देखील लागेल निर्धाव चेंडूची आपल्याला संकटा घडताना पाहायला मिळाले चांगली गोलंदाजी आपल्याला गोरखच्या माध्यमातून पाहायला मिळते केवळ 9 धावा इथे खर्च केल्या देखील जातात पुन्हा एकदा गोरख तयार आखू टप्प्यावरती पुन्हा एकदा गोलंदाजी केली जाते पंचांचा इशारा सर्व आमच्यापर्यंत येतो वाईड चेंडूचा वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जातात याच एका धावेने संघाची धावसंख्या 27 धावा पाहायला मिळाल्या डॉट होता ना डॉट होता रे म्हणजे आधीचा ना डॉट होता आता वाईट पहिला वाईड आहे तू डॉट लिहिला सर बरोबर 27
पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळेल. यष्टिरक्षकाकडून चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळेल. झेल टिपताना आपल्याला यष्टिरक्षक पाहायला मिळतोय. षटका क्रमांक 1 पहिला गडी पहिला बोरा इथे गारद केला देखील जातोय. नक्कीच आपण क्रीडांगणाच्या दिशेने आपलं नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दादूला दाखल केला देखील जातोय. चांगली फलंदाजी करण्यात आपल्याला परेश माहीर असताना पाहायला मिळतोय. वैयक्तिक 9 चेंडूवर 19 धावा येते परेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. गौरव पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क होत तयार. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 5वा चेंडू असेल इथे मात्र पुन्हा एकदा आखू टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. निर्धाव चेंडूची ते संख्या घडताना पाहायला मिळाले. तिसऱ्या षटकाचा खेळ ते संपतोय. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 27 पाहायला मिळाली. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये सचिनला दाखल केला देखील जातो. स्ट्रायकिंग गेटवरती एक हाय रेटर फलंदाज म्हणून ज्याला ओळखला जातो या पंचक्रोशीमधला आपल्याला परेश पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे मात्र स्लोवर गतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला देखील होता. परेशला इथे जखडून ठेवलं देखील जात आहे. बॅट आणि बॉलचा इथे संपर्क होत नाहीये. एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 28 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. थोडासा फसवा चेंडू आपल्याला नक्कीच पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी करण्यात माहीर असलेला गोलंदाज आपल्याला सचिन पाहायला मिळतोय. चौथ्या षटकातील अजूनही 5 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला दादू पाहायला मिळेल. बॅट टुकून नक्की सचिन याच्या गोलंदाजीचं आव्हान केलं देखील जात आहे. पुन्हा पुढे चेंडू ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. बॅटची हलकीशी कडा घेतो. एक धाव ते कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरतीच इथे समाधान मानावं देखील लागेल. चांगली गोलंदाजी आपल्याला सचिनच्या माध्यमातून करताना पाहायला मिळते. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली देखील जाते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क होईल. सचिन तयार. पंचाच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग गेटवरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय. वैयक्तिक 10 चेंडू आणि 20 धावांवरती फलंदाजी करताना परेश या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. पुढील चेंडू असेल एक गोलंदाज तयार. इथे मात्र स्लोवर टाकलेला चेंडू समोरच्या दिशेने इथे हेलिकॉप्टर शॉट खेळला देखील जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती जिथे समाधान मानावं देखील लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षकाकडून पाहायला मिळालंय. एका धावेवरती जिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 30 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. चौथ्या षटकातील अजूनही 3 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. मोठे फटके येणं इथे नक्कीच गरजेचं असेल. प्रथम फलंदाजी करताना आपल्याला धावांचा डोंगर उभा करावा लागेल. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली होती. थोडीशी चूक आपल्याला क्षेत्र सोडून पाहायला मिळाली. चेंडूला ट्रायल केला जातो. बॉर्डर लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. षटकातील अजूनही 2 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. सचिनवरती कुठेतरी ते प्रहार केला देखील जातोय. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लक्ष्याच्या दिशेने खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक चूक करताना पाहायला मिळालाय. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती झेलबादची संधी इथे निर्माण देखील झाली होती. टोटल चेंडूवरती 2 धावा घेतल्या देखील जाते. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 36 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती इथे झेलबादची संधी निर्माण झाली होती. त्या क्षेत्ररक्षकाकडून आपल्याला मोठी चूक घडताना पाहायला मिळाली. दादू याला मोठं जीवदान दिलं देखील जात आहे. चौथ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंडवरती दादूच्या नाव स्ट्रायक एंडवरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय.
चेंडू असेल आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. लक्षाच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेल बादची संधी येते, झेल टिपली देखील जाते. दुसरा गाडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 6 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा बरेचसा नक्कीच प्रयत्न असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनायकला दाखल केला देखील जातोय. गोलंदाजीचा भार सचिन वरती सोपवला देखील जाईल. नक्कीच सचिन वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि सुरेकडून शेवटचा निर्णायक 6 चेंडू घेऊन आपल्याला सचिन पाहायला मिळतो. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनायकला दाखल केलं जातं. शाकी गेडवरती प्रवेश गेडवरती आपल्याला विनायक पाहायला मिळेल. शेवटच्या निर्णायक 6 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पहिलाचा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. धावबाची संधी येते निर्माण झाली होती. क्षेत्रक्षण थोडीशी आपल्याला चूक करताना पाहायला मिळाले. नक्कीच मोठं योगदान आपल्याला इथे विनायकला देताना क्षेत्रक्षण पाहायला मिळालंय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते. शेवटच्या निर्णय 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 36 धावसंख्येवरती 2 गडी इथे गारद केले देखील जातात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावचा प्रयत्न नक्कीच असेल, परंतु एका धावेवरती समाधान मानावं देखील गेले. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतो. 9 चेंडूचा 9+1 टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 38 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. नक्कीच हा चेंडू फ्रीचा असेल. एक मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण दिला देखील जात नाही. परेश पाहायला मिळतो. परेश वैयक्तिक 13 चेंडूवरती 22 धावांची फलंदाजी करताना पाहायला मिळालाय. शेवटचे षटक प्रगतीपथावर असताना ह्या रचने 5 चेंडू. नवीन गोलंदाज तयार. इथे मात्र आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत वाईट चेंडूचा अतिरिक्त धावेवर आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना आज जय पाहायला मिळालाय. संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या 39 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. वारंवार समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात धावा दिल्या देखील जात आहेत. तिथे मात्र बॅटची हलकीशी काढा की चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 40 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अजूनही निर्णायक शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा नक्कीच विनायकचा प्रयत्न असेल. पुन्हा एकदा सचिन जयेश गोलंदाजी मार करून तयार. पुढील चेंडू असेल. पुन्हा एकदा आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची इथे सांगता करताना पाहायला मिळाली. चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातो. आपल्या संघासाठी कमबॅक करताना आज जयेश पाहायला मिळालाय. शेवटच्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. लक्ष्याच्या दिशेने फटका खेळला देखील जातो. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 41 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आता एक हार्ड हिटर फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळतोय. निर्णायक शेवटच्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 2 चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार येणं गरजेचे असेल. धावांचा डोगर इथे उभा करावा लागेल. पुन्हा एकदा जयेश गोलंदाजी मार करतो यार. पुन्हा एकदा आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातोय. चांगला फटका आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय. चेंडूला पाठवला नक्कीच जातोय. क्षेत्ररक्षक तैनात आहे ते चांगले क्षेत्ररक्षक आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाले. टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 43 धावसंख्येवरती पोहोचली आहे.
शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या बाकी आहे. पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका लेक्चरच्या दिशेने खेळला देखील जातोय. चांगला फटका आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय. चेंडूला पाठवला जाईल बॉन्ड लाईनच्या बाहेर 6 धावांची आणि याच 6 धावांनी संघाची धावसंख्या 49 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या सत्राचा इथे खेळ समाप्त होताना पाहायला मिळाला. 49